इथे मी 1 वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे। ही आपल्याला आता स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची आहे। इथे कुकरचा डबा घेतलेला आहे, त्यामध्येच मी डाळ टाकून घेतलेली आहे आणि धुवूनही घेत आहे त्यामध्येच। इथे आपण कुकरचा डबा कुकरमध्ये ठेवलेला आहे आणि याला शिट्ट्या मारून घ्यायच्या आहेत 3 ते 4। इथे 1 वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे। बघू शकता एका मोठ्या प्लेटमध्ये मी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे। त्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं मीठ आणि थोडंसं तेल। हे आपण मिक्स करून घेऊयात व्यवस्थित। यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे आणि पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे। जसं पीठ आपण चपात्याच्या पिठासाठी मळतो तसंच आपल्याला मळायचं आहे। बघू शकता पीठ आपलं मळून झालेलं आहे। आता इथे आपलं कुकर शिजलेलं आहे, इथे आपली डाळही शिजलेली आहे। यामध्ये आता आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे। डाळ मी कुकरमध्ये शिजवून घेत आहे। इथे मी साखर टाकलेली आहे, 1 वाटी डाळ तर 1 वाटी साखर घेतलेली आहे। आणि इथे आपल्याला जायफळ आणि विलायची कुटून टाकलेली आहे पुरणमध्ये। आणि हे आपलं पुरण बघू शकता घट्टसर होत आहे। साखर टाकल्याच्या नंतर त्याला चांगलं पाणी सुटतं आणि नंतर घट्ट होत जातं। पुरण आपलं रेडी आहे आणि पीठही रेडी आहे। आता याचे आपण धोंडे बनवून घेऊयात, म्हणजे अधिक मास रेसिपी। बघू शकता हाताने मी एक मोठी लाटी घेतलेली आहे आणि याला गोल असं केलं आहे। त्यामध्ये आपल्याला पुरणाचा एक गोळा घ्यायचा आहे आणि तो असा व्यवस्थित हाताने प्रेस करून सगळीकडे दाबून घ्यायचा आहे। व्यवस्थित असा गोल बनवून घ्यायचा आहे। बघू शकता एकदम सोपा असा धोंडा आपला रेडी आहे। 2 धोंडे मी एकदम मोठे मोठे केले आहेत, एक गाईसाठी आणि एक देवासाठी। इथे आपण दुसरा धोंडा बनवून घेऊया। हा लाटून बनवत आहे मी। तसं जर तुम्हाला लाटी बनवून जमत नसेल तर हे लाटूनही घ्यायचं। इथे आपण पुरण टाकलेलं आहे आणि हाही धोंडा आपण पहिल्यासारखाच बनवून घेतलेला आहे। बघू शकता छान आणि व्यवस्थित असा धोंडा आपला रेडी आहे। इथे मी 2 धोंडे बनवलेले आहेत। हे मोठे धोंडे आहेत थोडे गाईसाठी आणि एक देवासाठी। आता आपण छोटे छोटे धोंडे बनवून घेऊया। हे असतात जावयासाठी। कोणी कोणी यामध्ये एका धोंड्यामध्ये मीठही टाकतं जावयाला फसवण्यासाठी, थट्टा मस्करी करण्यासाठी। असे बघू शकता आपण सर्व धोंडे बनवून घेऊयात छोटे छोटे। आता हे आपण छान तळून घेऊयात। इथे मी तेल ठेवलं आहे एका कढाईमध्ये, छान असं गरम होऊ दिलं आहे आणि त्यामध्ये हळूहळू असे धोंडे सोडले आहेत। हे आपल्याला व्यवस्थित कमी गॅसवरती तळून घ्यायचे आहेत, म्हणजे आतमधूनही तळले पाहिजे आपले धोंडे। तेल एकदा गरम करून घ्यायचं आणि नंतर मग कमी गॅसवरतीच तळायचे आहेत। बघू शकता छान असे आपले धोंडे तळत आहेत। छान एका साईडने लालसर झाले आहेत। आता असेच आपण धोंडे सर्व व्यवस्थित तळून घेऊयात। बघू शकता धोंडे आपले तळले आहेत, हे आपण काढून घेऊयात आणि जे राहिले धोंडे आणि जे राहिलेले धोंडे आहेत तेही असेच तळून घेऊयात। हे आपल्याला कमी गॅसवरतीच तळायचे आहेत। बघू शकता धोंडे आपले रेडी आहेत। तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमची रेसिपी कशी झाली ती नक्की मला कळवा। आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक्यू।